हाय फ्रेंड्स, कुक विथ आराधना या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत। आज आपण बघतोय भिजवलेल्या मूग डाळीचे पौष्टिक असे धिरडे। त्यासाठी मी इथे 1.5 वाटी मुगाची डाळ 3 तास भिजत घातली होती। ती फुगून डबल म्हणजे 3 वाट्या झालेली आहे। आता यात अर्धा चमचा जिरं टाकायचं व डाळ बारीक होण्यासाठी अर्धी वाटी पाणी। तसंच या स्टेजला ज्यांना आवडतं त्यांनी 1 ते 2 हिरव्या मिरच्या व 3 ते 4 लसूण पाकळ्या टाकाव्या। आता या सारणात आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर व 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे। याचं व्यवस्थित सारण करून घ्यायचंय। गरजेनुसार आपण याच्यात पाणी घालणार आहोत। साधारण या कन्सिस्टन्सीचं सारण झालं पाहिजे। पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे। आता त्यावर 1 चमचा तेल टाकून आपण त्यावर पळीभर सारण टाकून त्याचे छान धिरडे लावून घेऊया। या पद्धतीने साधारण 1 ते 1.5 मिनिट एका बाजूने होऊ द्यायचं। मग सर्व बाजूने आपण त्याला व्यवस्थित हळूवारपणे सोडवून घ्यायचं आणि मग परतून घ्यायचं। पहिल्या धिरड्याला नेहमीच साधारण जास्त वेळ लागतो, नंतरचे धिरडे पटापट होतात। दुसरी बाजू सुद्धा 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायची। आपलं धिरडं तयार आहे। आता मी हे काढून घेते। एवढ्या सारणामध्ये 4 धिरडे होतात। तुम्ही हे धिरडे टोमॅटो सॉस, एखादी चटणी किंवा नुसते कसेही खाऊ शकता। हे चविष्ट आणि पौष्टिक असे मुगाचे धिरडे तुम्ही नाश्त्याला, डब्याला सुद्धा करू शकता। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबून ऑलवर क्लिक करा। लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय।